नमस्कार, मी श्रद्धा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनल इरा अँड मॉममध्ये. आणि तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढील सगळे दिवस आनंदाचे जाओ, सुखाचे जाओ, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. फॅमिली अँड फ्रेंड्समधून मला काही रिक्वेस्ट होत्या की तू तुझं किचन टूअर पण दे. तर किचन टूअर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर त्यापूर्वी मी माझा किचन कसा थोड्या पद्धतीने डेकोरेट केला आहे आणि किचन काउंटर टॉप कसं ऑर्गनाईज केला आहे त्याचा मी व्हिडिओ बनवला आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर आपण त्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, देन लेट्स गेट स्टार्टेड. सगळ्यात आधी मी किचन ओट्यावरच्या टाईल्स आणि गॅस ओटा पुसून घेतला. त्यासाठी मी एका स्प्रे बॉटलमध्ये पाणी आणि त्यात थोडे लिक्विड सोप मिक्स केले होते. टाईल्सवर ओशटपणा किंवा तेलकटपणा जास्त नसल्यामुळे मी तसं स्प्रे करून कापडाने पुसून घेतला. जास्त खराब झालं तर मी साबण आणि घासणीने टाईल्स घासून काढते. स्विच बोर्ड साफ़ करताना मी कापडाच्या कोरड्या बाजूने साफ करते, ओल्या कापडाने करत नाही आहे. आणि तुम्ही पण ओल्या कापडाने करू नका. मिक्सर, ॲक्वागार्ड देखील मी अलगद ओल्या कापडाने पुसले आहे. त्यामुळे तुम्ही पण याची दक्षता घ्या की कुठली इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होणार नाही. ह्या फायबर प्लेट्स आहेत आणि खूप लाईटवेट देखील आहेत. त्यामुळे त्या इझिली भिंतीवर 2 वे स्टिकिंगने चिपकतील. आणि अंडा ऑमलेटचा लुक देण्यासाठी मी व्हाईटमध्ये येलो प्लेट अशी चिपकवली आहे. हे स्टिकर मी बाथरूम मेकओवरसाठी आणले होते, पण तेव्हा ते लावायचं विसरले. आणि किचनच्या व्हाईट आणि ग्रीन थीमला ते जरा मॅच होत आहे, म्हणून ते मी इथे लावते. बरण्या ठेवण्यासाठी हा रॅक आहे, तो मी एका लोकल शॉपमधून घेतला आहे जवळपास 250 रुपयाला. आणि चमचे ठेवण्यासाठी जो पॉट आहे, ॲक्च्युली ते एक प्लांटर आहे. त्यातले रोप खराब झाले होते म्हणून त्यातली माती काढून ते स्वच्छ करून मी चमच्यांसाठी वापरलं आहे. हे सर्विंग प्लॅटर्स आहेत. ॲज अ डेकोरेटिव्ह आयटम म्हणून मी इथे हँग केले आहे. वाईन ग्लासेस होल्डर मी अमेझॉनवरून मागवले होते. त्या होल्डरवर तुम्ही किचन टॉवेल्स देखील टांगू शकतात.
भांड्यांचे स्क्रब किंवा घासणीचे पाणी ड्रेन आउट होण्यासाठी अशी छिद्राची बास्केट टांगली आहे, त्यामुळे सिंकजवळ पसारा देखील होत नाही.